नमस्कार, मी जळगावहून सौरऊर्जा योगेश तारे। माझ्या कवितेचं नाव आहे मोकळा श्वास घेऊते। रसिक हो, आपण सगळेच जण सध्या कोविड, ब्लॅक फंगस, व्हाईट फंगस, डेल्टा प्लस यासारख्या पेंडेमिक आजारांचा सामना करत आहोत। यासाठी आपल्या सगळ्यांना खूप बंधनात राहावं लागतंय आणि आता हे बंधन नको नकोसं झालंय। म्हणूनच मला म्हणावं असं वाटतंय, मोकळा श्वास घेऊ दे। ऐकूया तर मग माझी कविता मोकळा श्वास घेऊ दे। हसायचं तेवढं हसू दे, रडायचं तेवढं रडू दे। हसायचं तेवढं हसू दे, रडायचं तेवढं रडू दे। बोलायचं तेवढं बोलू दे, काय हवं ते करू दे। मोकळा श्वास घेऊ दे, मोकळा श्वास घेऊ दे। श्वास दिला ज्यानं त्याचा ध्यास घेत जगू दे। व्यक्त व्हायचं राहून गेलं, आता व्यक्त होऊ दे। व्यक्त व्हायचं राहून गेलं, आता व्यक्त होऊ दे। काय चूक आणि काय बरोबर, अंतरात्म्याचा आवाज ऐकू दे। मोकळा श्वास घेऊ दे, मोकळा श्वास घेऊ दे। सुख दुःखात एकमेकांच्या, सुख दुःखात एकमेकांच्या साथ सगळ्यांना लागू दे। तोडून सारे पाश भयाचे, निर्भय पाखरू होऊ दे। तोडून सारे पाश भयाचे, निर्भय पाखरू होऊ दे। मोकळा श्वास घेऊ दे, मोकळा श्वास घेऊ दे। मन हे गुंतते सारीकडे, मन हे गुंतते सारीकडे, पण गुंतणं त्याचं संपू दे। सगळ्यांसाठी जगले, आता स्वतःसाठी जगू दे। मोकळा श्वास घेऊ दे, मोकळा श्वास घेऊ दे। शेवटचे हे मागणे देवा, करशील ना तू पूर्ण। शेवटचे हे मागणे देवा, करशील ना तू पूर्ण। तुझ्या भक्ती आणि शक्ती वाचून सारे जग हे अपूर्ण। तुझ्या भक्ती आणि शक्ती वाचून सारे जग हे अपूर्ण। म्हणूनच म्हणते, तुझ्या भक्तीची आस लाभू दे। मोकळा श्वास घेऊ दे, मोकळा श्वास घेऊ दे। श्वास दिला ज्यानं त्याचा ध्यास घेत जगू दे। श्वास दिला ज्यानं त्याचा ध्यास घेत जगू दे। धन्यवाद।